मिशोवरती शॉपिंग करायला लवकरात लवकर. छान छान प्रोडक्ट घेऊन आली आहे मी. झालं हो हो. पटापट कमेंट करून सांगा मला, शॉपिंगसाठी रेडी आहात का? खूप छान छान शॉपिंग करायची. कमेंट करा. शॉपिंग करायला लवकरात लवकर या. कमेंट करा. तर मंडळी हे पहा, खूप छान हे पण आहे. जे लोक ना ब्लॉगिंग वगैरे करतात त्यांच्यासाठी खूप छान आहे. 327 रुपयाचं 67 सेंटीमीटरचं आहे. खूप छान आहे. जे ब्लॉगिंग करतात ना त्यांच्यासाठी खूप मस्त आहे. मी पण हा वापरलाय. फोटो बघूया आपण. झुबाकचं आहे. झुबाकचं चांगली क्वालिटी दिसते मंडळी. याला लाईट पण दिलेली आहे तिथं. ओके, प्लीज कमेंट करा सर्वांनी. आणि याचे रेटिंग खूप छान आहे. 4.2 रेटिंग आहे. नाईस यार. हे पहा, नळाला लावण्यासाठी फिल्टर होऊन येतात. खूप छान, मी वापरलेत हे. खूप छान आहेत. 94ला 2 आहेत. आणि जेव्हा भांडी वगैरे आपण धुतो ना तेव्हा खूप छान ह्याची मदत होते. व्यवस्थित सगळीकडे पाणी पसरलं जातं. त्यामुळे हे तुम्ही नक्की मानू. हा ताई आली. जर तुम्ही घर डेकोरेट वगैरे करत असाल तर हे पण खूप छान आहे. डोर हँगिंग आहे. एक्स्ट्रीमली भारी भारी म्हणायचं ते भारी. 154 रुपीजला आहे. खूप छान असं युनिक कसं आहे है ना. तुम्ही बाय करू शकता. हे बघा, इथं फोटो पण लावलाय बघा. वाव, दिवाळीला वगैरे खूप छान वाटतंय ना. मंदिरात पण यांनी लावलंय बघा. वाव, हे पण खूप छान आहे. हे मला असल्या गोष्टी खूप आवडतात. हे बघा, एक पायाचं ॲक्युप्रेशरसाठी हे खूप छान आहे. पहा तुम्ही.
तर हे ॲक्युप्रेशरवाले शूज पण देखील आहेत. तर ते पण खूप छान वाटतात ना सर्वांसाठी, म्हणजे जे पायांना त्रास होतो, कधी कधी पाय दुखतात, त्याच्यासाठी खूप छान आहे. हे पहा, युनिक प्रोडक्ट आहे. जो तेरे साथ लिखी है, दिल में कुछ बातें ऐसी है, कहनी जो कुछ मेरी यादें. खूप छान प्रोडक्ट आहे. 178चा आहे, तुम्ही नक्की मागवू शकता. आणि हे माईक पण खूप छान आहे. मला ही साडी आवडली. वाव, कलर किती भारी आहे. एनीवन बाय? कोणाला, कोणीही ही साडी घेणार का? खूप छान आहे. हे पहा, वाव, कलर आहेत बघा. ब्लॅक, ब्ल्यू, नेव्ही ब्ल्यू अँड रेड. तुम्हाला कोणता आवडलाय नक्की कमेंट करून सांगा.
जर तुम्ही क्रॉपवर वगैरे वापरत असाल तर हे तुमच्यासाठी खूप छान आहे ऑप्शन म्हणून. बघा ह्याच्यामध्ये कलर पण खूप छान आहेत. जर ब्लॅक घालत असाल तर व्हाईट त्याच्यावर घातलं तर खूप छान दिसेल. हा मरून कलर आहे, रेड कलर, पण मला व्हाईट अँड ब्लॅक खूप आवडतो. मी जर चूज केलं तर हा ब्लॅक करेन, कारण ब्लॅक हा कुठल्यावरही छान दिसतो, व्हाईटही छान दिसतो. मी त्याला आधीच विशलिस्ट करून ठेवलं आहे. कमेंट करून मला सांगा तुम्हाला आवडला का हा. आता मी कमेंट वाचते सर्वांच्या, ज्यांनी ज्यांनी कमेंट केली असणार त्यांनी. नमस्कार. तर मी आता सर्वांना इश्कवाला लव, कोकणात कुठे राहतेस? हाय इश्कवाला लव, नमस्कार. कुठून आहात तुम्ही? मी कोकणात सिंधुदुर्गात राहते. तुम्ही कुठे राहता? सोमनाथ दादा म्हणतात हाय. हाय सोमनाथ दादा, नमस्कार. कमेंट बघतच नाही, सॉरी. कमेंट ह्या म्हणजे माझा दुसरा मोबाईल घेऊन मला बघावं लागणार, त्यामुळे इश्कवाला कमेंट बघत नाही. इश्कवाला लव, हॅलो. मी तर रायगड. अरे वा, रायगडवरचे, रायगडचे तुम्ही का? खूप खूप छान, खूप मस्त, खूप खूप छान. तुम्हाला तुमच्या मिसेससाठी किंवा बहिणीसाठी किंवा गर्लफ्रेंडसाठी जर इथलं काय घ्यायचं असेल तर मस्त घेऊ शकता तुम्ही. इश्कवाला लव, प्लीज चॅनलला जॉईन करा. माझं रोज लाईव्ह असतं, फेस लाईव्ह असतं. आता मला टाईम नाही म्हणून फेस लाईव्ह नाही घेऊ शकत, म्हणून मी अशी लाईव्ह घेते. त्यामुळे माफ करा सर्वांनी. 5 मिनटं मी घेते असं लाईव्ह, नंतर मग फेस लाईव्ह पण घेऊ शकते मी. कमेंट करा सर्वांनी पटापटा, लाईक करा, चॅनलला जॉईन व्हा. गाइस सुनो, मीशो पर मुझे मिला 8 फीट वाला ट्राइपॉड, वो भी सिर्फ 400 रुपए में. विश्वास नहीं होता ना, मुझे भी नहीं हुआ, लेकिन जब हाथ में आया ना तब लिटरली मेरा. जर कोण हे करत असेल, ब्लॉगिंग वगैरे करत असेल तर त्याच्यासाठी हे अंडर ट्रायपॉड अंडर 400 रुपीज आहे, नक्की मागवू शकता. मानसी बोलते चुकीवाला माफी नाही. ओके ओके मानसी, ओके. सनंदी म्हणते आधी सांगा तुम्ही मध्ये मध्ये कुठे गायब होता, लाईक डन. सनंदी दादा, सध्या मला ना टाईमच नाही मिळत आहे हो. मुलांचे एक्झाम्स वगैरे आहेत ना, त्यामुळे मला टाईमच मिळत नाही लाईव्ह घ्यायला. सबस्क्राईब केलं आहे, पुढचं पुढे बघू. काय पुढचं पुढे? अरे कोकणातलं माणूस तुम्ही, कोकणातली माणसामा, आणि ज्या कोकणातल्या माणसांना सपोर्ट नाही. नो नो नो, गंदी बात, गंदी बात, गंदी बात. पटापट सर्वांनी कमेंट करा. मानसी बोलते लाईक डन. थँक्यू मानसी. काय करतेस तू, कशी आहेस? फेस फेस लाईव्ह घ्यायचं का आता आपण? मी फेस लाईव्ह चालू करू का? फेस लाईव्ह घ्यायचं तर मला हे कट करावं लागणार आणि फेस लाईव्ह घ्यावं लागणार. कमेंट करून नक्की सांगा की फेस लाईव्ह घेऊ का? लाले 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 लाला. कमेंट करा, कमेंट करा मंडळी, कमेंट करा.
सगळ्यात बेस्ट प्रोडक्ट मला मिळालेला आहे तो हे बघा किती छान आहे. आपले क्लिप क्लचर वगैरे आपण कुठे कुठे टाकतो बरोबर ना. होय घी गो फेस लाईव्ह चालात. मी ह्या कट करते आणि फेस लाईव्ह घेतोय चालत मग. 8 आता 7:30 वाजले यार. उद्याच घेते मी फेस लाईव्ह नाही तर उद्याच उद्या 10 वाजताच घेते फेस लाईव्ह. आता रवा नाही अर्धा तासच रवलो 8 वाजा. हे बघ किती छान असं यार. असं आपण पण करू शकतो फक्त हे काट्या पाहिजे है ना. हे असं आपण पण बनवू शकतो फक्त मायक्रोमच्या धागा पाहिजे. असं कित्येक करताय मग काय करू गो. पोरांचं चढवाचो अभ्यास पण घेऊचो हाय गो. मेले ना तुम्ही लहानपणी अभ्यास करूक नाय. असं किदे करतो गो किदे करत. खुशी परी असत बरी असते ना गो. मस्त असतंय गो मस्त असतंय. माझे तू कॉमेडी व्हिडिओ बघते नाही काय गो. गो मानसी गो मानसी तू माझे कॉमेडी व्हिडिओ बघते की नाही गो. बघत जाय मग गो. मी कॉमेडी करूचा प्रयत्न करते मग गो. प्लीज लाईक करा मग गो सर्वांनी. किती असे करताय किदे किदे करताय असे. कोणाचं लगीन असा तर हे बघा हळदीचा मस्त असा डेकोरेशन क्लोथ हा असा 3D इफेक्टिव्ह. लय भारी लय भारी. कमेंटच येत नाहीये दादा. इश्कवाला लो मला कमेंटच येत नाहीये. काय होतंय. चालेल मी फेस लाईव्ह चालू करते. फेस लाईव्ह चालू करतोय. इश्कवाला लव मानसी फेस लाईव्ह चालू करते. ओके हे संपवतोय आणि फेस लाईव्ह चालू करते. नको नको काय फेस लाईव्ह नको चालात मग ठीक असा फेस लाईव्ह नाही की नाही मग. बोलले बोलले रे शनमाचे बोलले रे. प्लीज त्यानंतर आपण प्रोडक्ट बघतोय. नाही आली का कमेंट्स. नाही दादा मला नाही आली कमेंट्स. इश्क वाला लव ला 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 ला. इश्क वाला लव. हे बघा बर्थडे साठी कोण मागवायचं आहे का मागवा. माझा बर्थडे येतोय आता. पिक्चर मध्ये काय दाखवतात आणि ह्याच्यामध्ये काय दाखवतात. ओके इश्कवाला लव म्हणतोय जाऊ दे तू चटकी नशील. हे भगवान मुझे क्या क्या समझ रहा है लोग. मागवा पण येणार 7 दिवसानंतर. कोण कोण मला माझ्या बर्थडे साठी ही मला व्हाईट वाली साडी पण आवडली.
चला मी फेस लाईव्ह घेऊ का मंडळी? घेतेच चला 2 मिनिटासाठी. मला प्रोडक्ट दाखवून तुम्हाला काय बघत नाही काय नाही कोण. इश्कवाला लावून लगेच ये. मी याच्यावरच आहे. चॅनलला जॉईन हो, नाही तर तुला माझं लाईव्ह भेटणार नाही परत. ओके. इश्कवाला लव चॅनलला सबस्क्राईब कर आणि बेल आयकॉनवर क्लिक कर लगेच चॅनलला इथं जाऊन, नाही तर तुला माझं लाईव्ह भेटणार नाही नंतर. ओके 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 बाय.